आजच डाउटनॉट ॲप डाउनलोड करा। डाउटनॉटवर इयत्ता 6वी ते 12वी करता मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचे सर्व डाउट्स असतील। काय सोडवणार तेही मराठीत। फक्त तुम्हाला अडलेल्या प्रश्नांचा फोटो काढा, त्याला क्रॉप करा आणि त्वरित व्हिडिओ सोल्युशन मिळवा। आणि असे बरेच व्हिडिओ बघण्यासाठी डाउटनॉट मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू डाउटनॉट। इथे आपण हा क्वेश्चन दिलाय, व्हेरीफाय दॅट वाय इज इक्वल्स टू लॉग एक्स प्लस सी इज अ सोल्युशन ऑफ डिफरेन्शियल इक्वेशन। आणि आपण डिफरेन्शियल इक्वेशन काय दिली आहे, एक्स इंटू डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू झिरो, ही आपण क्वेश्चन मध्ये दिली आहे। आता मी हे वाय इक्वल टू लॉग एक्स प्लस सी ला मी आधी फर्स्ट टाइम डिफरेन्शिएट करतोय एक्स चे रिस्पेक्ट मध्ये, तर हे किती येऊन राहिले, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू वन बाय एक्स। लॉग एक्स चा डिफरेन्शिएशन काय असतो, वन बाय एक्स, आणि हे सी चं झिरो होऊन जाईल, तर हे प्लस झिरो। तर हे पुढे काय येऊन राहिले माझं, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू वन बाय एक्स, हा आलं हा माझं फर्स्ट इक्वेशन। ठीक आहे, आता पुढे मी हे फर्स्ट इक्वेशनला एक आणि एकदा एक्सचे रिस्पेक्ट मध्ये डिफरेन्शिएट करेल, तर हे किती येऊन जाईल, हे येऊन जाईल डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर, आणि हे किती येऊन जाईल, हे वन बाय एक्स आहे, तर हे मी कसं लिहू शकतो, हे येऊ शकतं एक्स ची मायनस वन सर डिफरेन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, तर ह्याला मी असं लिहू शकतो। आता मी ह्याला पुढे डिफरेन्शिएट करेल, तर हे किती येऊन जाईल, मायनस आपलं हे येऊन जाईल एक्स मायनस वन, तर हे येऊन जाईल माझं एक्स मायनस वन मायनस वन। ठीक आहे, तर हे किती येऊन जाईल माझं, डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर ची काय व्हॅल्यू येईल, तर माझी हे डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअरचं व्हॅल्यू येऊन जाईल मायनस एक्स ची पॉवर मायनस वन, मायनस वन किती येऊन जाईल मायनस टू। तर ह्याला मी थोडस असं सिम्प्लिफाईड फॉर्म मध्ये कसं लिहू शकतो, डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर इज इक्वल्स टू मायनस वन मायनस बाय एक्स स्क्वेअर, ह्याला असं लिहून घेतलं, तर हे माझं इक्वेशन टू आहे। आता मी इक्वेशन आपली ही जो वन अँड टू आहे हे मी पुट करतोय आपली गिवन डिफरेन्शियल इक्वेशन मध्ये, तर हे मी वन अँड टू, आता इथे गिवन डिफरेन्शियल इक्वेशन काय दिली आहे, एक्स इंटू डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर प्लस डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू झिरो। ठीक आहे, तर आता मी हे लिहितोय युझिंग वन एन टू। ठीक आहे, युझिंग वन एन टू मला काय मिळून गेलं, डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर ची व्हॅल्यू किती आहे, मायनस वन बाय एक्स स्क्वेअर, हे किती येऊन गेली एक्स इंटू मायनस वन बाय एक्स स्क्वेअर, हे सेकंडनी मला माहीत चाललं। आणि डी वाय बाय डी एक्स ची व्हॅल्यू किती आहे, हे आहे वन बाय एक्स, हे मला वन नी माहीत चाललं, तर हे मी वन बाय एक्स इथे पुट करतोय इज इक्वल्स टू झिरो। ठीक आहे, ह्याला मी फर्दर सिम्प्लिफाय करेल, तर हे किती येऊन जाईल, हे येऊन जाईल बघा, हे एक्स स्क्वेअर शी एक्स शी एक्स कपून गेला, तर हे येऊन गेलं मायनस वन बाय एक्स प्लस वन बाय एक्स इज इक्वल्स टू झिरो। तर इथे माझं हे मायनस वन बाय एक्स शी प्लस वन बाय एक्स कॅन्सल होऊन गेलं, तर हे किती येऊन गेलं, झिरो इक्वल टू झिरो। ह्याचा मतलब आहे एल एच एस इज इक्वल टू आर एच एस, ह्याचा मतलब जो माझं हे वाय इक्वल टू लॉग एक्स प्लस सी होतं, हा ह्याचं हे गिवन डिफरेन्शियल इक्वेशनचं सोल्युशन। ओके, थँक्यू।